नमस्कार, मी ऐश्वर्या पवार, एडियन मध्ये आपलं स्वागत. आता एक नजर टाकूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडीवर. शहागंज जमानमधील घड्याळाची टिकटिक थांबली, स्मार्ट सिटी प्रकल्पाचे प्रयत्न सफशेल फेल. राहुल गांधीच्या पुतळ्याचे दहन करीत भाजपाच्या वतीने तीव्र आंदोलन संपन्न. आता पाहूयात सविस्तर बातम्या. एकेकाळी रमजान काळात लोकांना सहर आणि इफ्तार सोडण्याच्या वेळा सांगणारी शहागंज चमन भागातील घड्याळ स्मार्ट सिटीकडून दुरुस्ती केल्यावर देखील तिची टिकटिक ऐन रमजानमध्ये बंद पडली असल्याचे चित्र दिसून आले. शहागंज चमन भागात शेवटचा निजाम मीर उस्मान अली खान याने 1930 ऐतिहासिक टॉवरमध्ये भले मोठे घड्याळ लावले होते. या घड्याळाचा वापर रमजान काळात लोकांना सहर आणि इफ्तार सोडण्याच्या वेळा समजाव्यात यासाठी केला जात होता. जुना पद्धतीच्या या घड्याळाला चावी द्यावी लागत होती, मात्र महापालिकेच्या दुर्लक्षामुळे टॉवरसह या घड्याळाची दुरावस्था झाली होती. त्यानंतर अशातच शहागंज भागातील ऐतिहासिक टॉवरचे स्मार्ट सिटी अभियानाअंतर्गत नुकतेच सुशोभीकरण करण्यात आले आहे. या ठिकाणी असलेले जुने घड्याळ दुरुस्त करण्याचा देखील प्रयत्न झाला, पण कारागीर मिळत नसल्याने नवेच घड्याळ लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार नव्या इलेक्ट्रिक घड्याळाची टिकटिक सुरू झाली होती. या घड्याळाचा गजरही नागरिकांना ऐकायला मिळत होता, मात्र ऐन रमजानच्या काळात येथील ऐतिहासिक घड्याळाचे पुन्हा 12 वाजले आहेत. या स्तंभावरील एक घड्याळ 7:35 वाजेची वेळ दाखवत आहे, तर दुसरे 6:25 वेळ दाखवत आहे. बरीच वर्ष बिघडलेल्या या घड्याळाला यंदा स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत दुरुस्तीची चावी दिली होती. कधी प्रशासनाचे दुर्लक्ष तर कधी दुरुस्तीसाठी कारागीर मिळत नाही म्हणून बंद पडलेले हे घड्याळ यंदा सुरू झाले. ऐन रमजानच्या पवित्र महिन्यात हे घड्याळ पुन्हा बंद पडले आहे. एडियनसाठी अतर चिश्ती आणि शेख रफीक यांची स्पेशल रिपोर्ट. पवित्र रमजान महिन्याचा पहिला आशरा सुरू झाला असून याबाबत मौलाना डॉक्टर रशीद नदवी मदनी यांनी एडियनसोबत बोलताना अधिक माहिती दिली. रोजा जो दर हकीकत सिर्फ भूख और प्यासे रहने का नाम नहीं, बल्कि इस भूख और प्यास और इंसान की जिंदगी में जिस तरह की कठिनाई और परेशानी ना खाने और ना पीने पर आती है, दर हकीकत ये इन इंसानों को एहसास दिलाना होता है कि इस रुए ज़मीन पर बहुत से ऐसे लोग भी हैं जो लुक्मे तर को तरस जाते हैं और पानी के घूट के लिए वो परेशान हाल रहते हैं. ताकि औरों का दुख और दर्द समझा जा सके और इस सिलसिले में उनकी तरफ कोई कदम बढ़ाया जा सके, उनकी इमदाद का, उनके खाने पीने के नज़्म का, उनकी दस्तगीरी का, उन पर रहम का, करम का, इनायत का, नवाजिश का, इसलिए कि अल्लाह ताला ने जिन बंदों को नवाजा है वही बंदे अल्लाह के उन बंदों के साथ जिन्हें अल्लाह ने ऐसी हालत में रखा है कि जो हमारी ज़रूरत के मोहताज होते हैं, उनकी खबरगीरी करना नवाजे गए बंदों पर अजहद ज़रूरी है. हम सबको पता है कि रमज़ान मुबारक का पहला अशरा वो अल्लाह ताला ने रहमत का रखा है, और रहमत जिस पर छा जाए, जिसको अपने जिलू में ले ले, जिसको अपनी रहमत में ढांप ले, समझिएगा कि उसका बेड़ा इंशाअल्लाह पार है. अल्लाह की रहमत को अपनी सिमत में मायल करने और उसकी रहमतों से लुत्फ़ानंदोज़ होने और अपनी आखिरत को संवारने और ज़िंदगी को बनाने के सिलसिले में जो काम एक साहिब ईमान शख्स के लिए अजहद ज़रूरी होता है, उनमें जहाँ रोज़े के आलम में लघु और लायानी चीज़ों से बचना है, फिर
चुगली, गीबत और इस तरह की ऐसी चीज़ें जो किसी इंसान के ज़ाती सिफात के सिलसिले में ताल्लुक़ रखती हो, उनका तस्करा करके अपने रोज़े को ख़राब नहीं करना है। तेलंगणा प्रमाणेच राज्यात भारत राष्ट्र समिती पक्षाकडून आता महाराष्ट्र राज्यात आपला विस्तार वाढवण्यासाठी माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे प्रयत्नात असून त्यांनी शेतकऱ्यांचे राज्य आणणार असल्याचे भाकीत केले। शेतकऱ्यांना 24 तास मोफत वीज, पूर्ण जमीन ओलिताखाली आणणं, जिथे काहीच नाही आहे, कुठली जास्त मोठी नदी नाही आहे, बागायत करणं, शेतकऱ्यांच्या खरीफ आणि रब्बी हंगामासाठी दर हंगामाला एकरी 5,000 रुपये देणं, आणि ते देणं म्हणजे डायरेक्ट देणं, पीक कर्ज नाही, इथे पीक कर्ज पण मिळत नाही, महाराष्ट्रात कर्जबाजारी करण्याचं काम नाही केलेलं आहे, अनुदान दिलं आहे, जो माल शेतकरी प्रोड्यूस करेल तो माल हमी भावाने राज्य सरकार विकत घेत आहे। हा सेगमेंटला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून खर्च होतोय आणि त्याच्यातनं पुन्हा नवीन हॉरिझॉन्टल टॅक्सेशनची लाईन वाढते, याच्यामुळे एका पॉझिटिव्ह सर्कलमध्ये ते स्टेट आलंय की शेतकऱ्यांना मदत, त्याच्यातून GDP ग्रोथ, त्याच्यातून टॅक्सेशन आणि परत त्याच्यामधून शेतकऱ्यांना मदत आणि पुन्हा GDP ग्रोथ। दर वर्षाला तेलंगणाची GDP ग्रोथ वाढते। आता अशा पद्धतीचं राज्य मला आत्तापर्यंत देशामध्ये आढळलेलं नाही, आणि ज्या राज्याकडे सगळं काही आहे त्या राज्यामध्ये न ठीक GDP ग्रोथ आहे, कर्ज वाढत चाललंय, वित्तीय तूट 95,000 कोटी रुपयाची आहे, आणि सुविधा म्हटल्या तर काहीच नाही। शेतकरी दररोज आत्महत्या करतात, 8 शेतकरी महाराष्ट्रामध्ये दररोज आत्महत्या करतायत रेकॉर्ड प्रमाणे। बबनराव घोलप माजी मंत्री सगळ्यांना परिचित आहेत, आणि बबनराव घोलपांच्याकडे सातत्याने गेल्या अनेक महिन्यांच्या पासून बरेच लोक आणि मी स्वतः सुद्धा हर्षवर्धन जाधवांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत घ्या अशा पद्धतीच्या प्रयत्नात होते। बबनराव घोलप अनेकदा ही गोष्ट उद्धव ठाकरेंच्या कानावरती घालत आलेली आहे, आणि एक फायनल म्हणून मध्यंतरी मी त्यांना फोन केला होता आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की हर्षवर्धन सांगतो म्हणतात, पुढे काहीच नाही। महावितरणच्या औरंगाबाद परिमंडलातील ग्राहकांकडे सुमारे 650 कोटी रुपयांचे वीज बिल थकीत आहे, त्यामुळे थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित करणे ही संभाव्य गैरसोय टाळण्यासाठी संबंधित वीज ग्राहकांनी थकबाकीचा भरणा करावा असे आवाहन महावितरणने केले आहे। महावितरणच्या औरंगाबाद परिमंडळातील थकबाकी वसुलीसाठी क्षेत्रीय अभियंते तांत्रिक कर्मचाऱ्यांसमवेत विभाग मंडल परिमंडल कार्यालयातील अभियंते अधिकारी व कर्मचारी वसुलीच्या कामात व्यग्र आहेत। वीज बिल भरण्याची मुदत संपलेल्या औरंगाबाद परिमंडलातील 3,79,546 ग्राहकांकडे 650,22,00,000 रुपयांची थकबाकी वसूल होणे बाकी आहे। शहर मंडळातील 1,13,174 ग्राहकांकडे 60,24,00,000 रुपयांची थकबाकी आहे। ग्रामीण मंडळातील 1,58,748 ग्राहकांकडे 370,51,00,000 रुपयांचे वीज बिल थकीत आहे, त्यामुळे वीज पुरवठा खंडित होण्याची कटू कारवाई व संभाव्य गैरसोय टाळण्यासाठी ग्राहकांनी वीज बिल भरणे आवश्यक आहे। वीज बिल भरणा सोयीचा व्हावा यासाठी या महिन्यात सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वीज बिल भरणा केंद्रे सुरू ठेवण्यात आली आहेत। याशिवाय महावितरणची वेबसाईट, ग्राहकांसाठीचे मोबाईल ॲप, विविध पेमेंट वॉलेट आदींच्या माध्यमातून डेबिट क्रेडिट कार्ड नेट बँकिंग मार्फत वीज बिल ऑनलाईन भरण्याची सुविधा उपलब्ध आहे। या सुविधांचा उपयोग करून संबंधित ग्राहकांनी थकबाकी व इतर ग्राहकांनी चालू वीज बिलाचा विहित मुदतीत भरण्याचे आवाहन महावितरणकडून करण्यात आले आहे। सर्व वीज ग्राहकांना एक विनम्र विनंती की आता मार्च एंडिंगमुळे आमच्या सगळीकडे डिस्कनेक्शन चालू आहे, तरी ह्या 3-4 दिवसात सगळ्यांनी मॅक्सिमम लाईट बिल भरावे, महावितरण कंपनीला सहकार्य करा। आतापर्यंत जवळजवळ आमच्या पॉवर हाऊसमध्ये जवळजवळ 700 ते 800 कनेक्शन आम्ही कट केलेले आहेत,
आणि हीच मोहीम मार्च म्हणजे 31 मार्चपर्यंत चालेल आणि जवळजवळ 1500 ते 1800 कनेक्शन आम्ही कट करण्याचे उद्देश आहे. लोकांना आव्हान आहे की आपलं लाईट बिल भरावे जेणेकरून आपले लाईट मीटर कनेक्शन डिस्कनेक्ट होणार नाही. बातम्या अजूनही आहेत, वेळ झाली आता एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत पाहत रहा एडियन. शहरामध्ये खवयांसाठी असलेल्या सफा रेस्टॉरंट येथे पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने स्पेशल डिशेसचे नियोजन करण्यात आले आहे. अगोदरच सफा रेस्टॉरंट हे विविध प्रकारच्या मांसाहारी व्यंजनासाठी प्रसिद्ध ठरलेले आहे. या ठिकाणी महाराष्ट्रीयन, हैदराबादी, काश्मीरी यासह विविध राज्यातील चवीचे खाद्यपदार्थ उत्कृष्टरित्या बनवून ग्राहकांना सादर केले जातात, त्यामुळे येथे येणारे नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. सफा होटल सिर्फ नाम नहीं, अभी आजकल अल्हम्दुलिल्लाह औरंगाबाद शहर में एक ब्रांड बन गया है और माशाल्लाह यहाँ पर औरंगाबाद शहर में भी जितने भी होटल्स हैं उनमें सबसे टॉप पर अल्हम्दुलिल्लाह ये होटल अभी नज़र आ रही है और माकूल इंतज़ाम है यहाँ पर शहर का भी है और ख़ास तौर से हैदराबादी डिश जो है हलीम यहाँ पर है. मिर्ज़ा असलम बेग साहब ने ख़ास तौर से औरंगाबाद शहरियों के लिए एक बहुत ही अच्छा जो है इंतज़ाम रखे हैं और पाए का भी नज़्म है और जितने औरंगाबाद शहर में जो सुफरा हजरात आते हैं औरंगाबाद के बाहर से तो माशाल्लाह उनके लिए भी इंतज़ाम रखते हैं और बहुत ही अच्छा एक मैनेजमेंट उन्होंने रखे है औरंगाबाद शहर में कि पाया भी है और जो है तो दूसरे जो आइटम हैं हमने खाए हैं माशाल्लाह बहुत अच्छा लगा है. हम माशाल्लाह अच्छा है सब दोस्ताने में और अपने जो रिलेशन के हैं वो सबको बोलते हैं फूल यहाँ आओ और खाओ खाए बहुत पैसे दो माशाल्लाह अल्लाह के फल अगर हमसे बिरयानी सालन ज़्यादातर तो सालन ही खाया मैंने सालन एक नंबर माशाल्लाह. सध्या पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने खवयांसाठी खास मेजवानीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मिर्झा असलम बेग यांच्या वतीने एडियन सोबत बोलताना देण्यात आली. सामाजिक न्याय म्हणजे काय आमच्या दर्शकांना सांगा. न्याय, सामाजिक न्याय नेमका कसा असतो हे आज मला समजलं. कालपर्यंत PhD करण्याचं स्वप्न असून सुद्धा फक्त घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे मी PhD करण्याचा विचारच सोडला होता. पण आता महाराष्ट्र शासन PhD आणि MPhil करणाऱ्यांना देत आहे 31,000 रुपये सोबतच घरवाडे भत्ता आणि आकस्मिक खर्च सुद्धा. बस अजून काय हवं. महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयामुळे माझ्यासारख्या कित्येकांचं PhD आणि MPhil चं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. मस्त मास्क पहना रे तूने. थैंक यू सर. ओ, जान बचाने के लिए पहनना पड़ता है ना सर. रेडीमेड है या टेलर मेड है? ऑनलाइन ऑर्डर किया है सर. एक और एक है ना सर. देना बहुत मस्त लगेगा आपको. ये ना सर. सर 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 ना भाई, जान बचाने के लिए बाइक चलाते वक्त सिर्फ खोपड़े पे मास्क पहनेगा तो खोपड़े को कौन बचाएगा? समझ गया सर. हेलमेट ऑनलाइन ऑर्डर कर वरना हमेशा के लिए ऑफलाइन हो सकता है. ये भी ऑनलाइन भर दे. हेलमेट पहने, ट्रैफिक नियमों का पालन करें, जिंदगी के सफर को सुरक्षित रखें. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्ह्याच्या वतीने हर्सुल टी पॉइंट या ठिकाणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये जाहीर निषेध करीत हर्सुल टी पॉइंट या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्ह्याच्या वतीने हर्सुल टी पॉइंट या ठिकाणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये जाहीर निषेध करण्यात आला. ग्रामीण जिल्हाध्यक्ष विजय अवताडे, जिल्हा सरचिटणीस लक्ष्मण पाटील आवटे यांच्या नेतृत्वात हर्सुल टी पॉइंट या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. कोर्टाने त्यांना शिक्षा सुनावली व त्यांनी देशामधील तमाम जनतेची व संसदेची व पंतप्रधानांची माफी मागावी यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात तीव्र निदर्शने केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे राजेंद्र जयस्वाल, रामबाबा शेळके, संजय खंबायते, कल्याण दांगोडे, महिला मोर्चा ग्रामीण जिल्हाध्यक्ष पुष्पा काळे, गंगाताई ताठे, राणीताई सोनवणे, व्यंकटेश कमळू, राजेंद्र काळे, गोपीनाथ वाघ, विनोद मंडलेच्या जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष LG गायकवाड, शिवाजी महाराज पाथरीकर, रामूकाका शेळके, राधाकिशन पठाडे, भगवान कोल्हे, राजेंद्र अवतारे, विष्णुपंत खेडकर, नारायण कवडे,
गजानन नांदुरकर, गणेश बनकर आदी नेते व कार्यकर्ते आंदोलनास उपस्थित होते. भारतामध्ये जे काँग्रेसचे नेते त्यांनी अपमान केलं, जे वक्तव्य त्यांनी ओबीसी समाजाच्या विरोधात केलं, खरं तर कोणी मात्र कोर्टामध्ये गुजरातच्या कोर्टामध्ये त्यांना 2 वर्षाची सजा सुनावली गेली. आणि सजा कशाबद्दल सुनावली गेली, खरं तर त्यांनी 2019 मध्ये कर्नाटकमध्ये या एका इलेक्शनमध्ये त्यांनी मोदी सगळे चोर आहे हे वक्तव्य त्यांनी या ठिकाणी केलं. खरं तर मी त्यांना सांगू इच्छितो की मोदी नावाचा एका व्यक्तीला तुम्ही बोलला नाही तर पूर्ण समाज, खरं तर तेली समाज ओबीसीचा या ठिकाणी फार मोठा समाज आहे, या समाजामध्ये त्यांनी संपूर्ण भावना दुखावल्या. खरं तर या समाजामधील मोदी नावांचे क्रिकेटपटू आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजीसुद्धा स्वतः आहे. आणि याच्या विरोधात खऱ्या अर्थाने ज्या कोर्टाने त्यांना 2 वर्षाची जी सजा सुनावलेली आहे, त्यांनी एका जातीचा ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान या ठिकाणी केलेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आज आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. आज आम्ही त्यांचा या ठिकाणी पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जोपर्यंत या ओबीसी समाजाची ते माफी मागत नाही, जोपर्यंत त्या ओबीसी समाजाची ते जनतेसमोर येऊन माफी मागत नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टी आम्ही थांबणार नाही. आम्ही आता फक्त संभाजीनगर जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आता हे तालुका पातळीवर आम्ही करणार आहोत. आणि उद्या जर वेळ पडली तर रस्ता रोको करायची वेळ आली तर रस्ता रोको सुद्धा आम्ही करणार आहोत. पण जोपर्यंत राहुल गांधींनी जे जनतेची ओबीसी समाजाची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या निवासस्थानावर विद्यार्थ्यांनी एका दिवशी 2 पेपर नको, बदललेलं वेळापत्रक नकोय अशा मागण्यांसाठी विद्यार्थ्यांनी कुलगुरूंच्या निवासस्थानासमोर येऊन घोषणाबाजी करत आंदोलन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सुरू झालेल्या पदवी परीक्षेच्या 25 आणि 27 तारखेचा पेपर पुढे ढकलला आहे. सदर पेपर बाबत अचानक निर्णय घेण्यात आल्याने सदर माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली नाही, तर पुढे ढकलण्यात आलेल्या तारखेमध्ये 2 पेपर एकाच दिवशी आला असल्याचा कुलगुरूंच्या निवासस्थानावर विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. एका दिवशी 2 पेपर नको, बदललेले वेळापत्रक नकोय अशी विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे. शनिवारी दुपारी झालेल्या या आंदोलनात शेकडो विद्यार्थ्यांनी कुलगुरूंच्या निवासस्थानासमोर येऊन घोषणाबाजी करत संताप व्यक्त केलाय. महिलांनी गृह उद्योगासह छोट्या मोठ्या उद्योगाच्या माध्यमातून आपला एक वेगळा ठसा उमटवला पाहिजे, जेणेकरून महिला स्वावलंबी होतील, असे उद्गार डॉक्टर संजय मून यांनी प्रबोधन मेळाव्यामध्ये काढले. शिवछत्रपती महाविद्यालयाच्या आजीवन शिक्षण व विस्तार विभाग, परिवर्तन कॉम्प्युटर्स व भारतीय महिला फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज जय भवानीनगर मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन येथे समाज प्रबोधन मेळावा आयोजित केला होता. त्याप्रसंगी डॉक्टर मून बोलत होते. यावेळी पुंडलिक नगर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक राजश्री आडे, जिल्हा उद्योग केंद्राचे प्रकल्प अधिकारी विनोद तुपे, भारतीय महिला फेडरेशनच्या राज्य सहसचिव कॉम्रेड वसुधा कल्याणकर, शिवछत्रपती महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर वैजनाथ कदम, आशूज क्लॉथ क्लस्टरच्या माया लोंढे, मेळाव्याचे आयोजक परिवर्तन कॉम्प्युटर्सचे संचालक कॉम्रेड मधुकर खिल्लारे व महाविद्यालयाच्या आजीवन विभागाचे प्रमुख प्राध्यापक भारत शिरसाट व संदीप शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. जय भवानीनगर, विश्रांतीनगर, राजानगर येथील महिला विद्यार्थी व कामगारांसाठी शासनाच्या विविध योजनांच्या अनेक महिला व युवक लाभापासून वंचित राहू नये या उद्देशाने भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कॉम्रेड मधुकर खिल्लारे यांनी आपल्या भाषणात महिलांनी एकजूट केली पाहिजे, त्याचबरोबर घरेलू महिलांच्या योजनांबाबत, इमारत बांधकाम कामगाराच्या योजनांबद्दल सविस्तर माहिती दिली. मेळाव्याचे प्रास्ताविक प्राध्यापक भारत शिरसाट यांनी केले, तर सूत्रसंचलन शीतल खिल्लारे व प्रणाली साळवे यांनी केलं, तर आभार वैष्णवी बोधक यांनी मानलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अजय चव्हाण, सचिन शिंदे, अमोल पाटील, वसुधा कल्याणकर यांच्या शहीद भगतसिंग कला पथकाने क्रांतिगीत सादर केले. कार्यक्रमास डॉक्टर गहिनीनाथ ओळेकर, प्राध्यापक सुनील बनकर, प्राध्यापक नितीन गायकवाड, प्राध्यापक गोपालकृष्ण खोमणे, प्राध्यापक सुनील वायसळ, कॉम्रेड नवसाजे हनुमंते, संगीता क्षीरसागर, शालिनी देशमुख, रोहिणी डबरे, पायल राठोड, लक्ष्मी चलवदे, रेखा बोधक, ज्योती रायवोले, वैजयंती हनुमंते, ज्योती शिरसाट, अर्चना चोपडा, रंजना रंधवे, मनीषा आगळे, सुनीता निकम, वर्षा पंडित, कल्पना प्रधान,
सीताबाई धोंबे, शोभा नरवडे, बगाटेबाई, शालिनी ढवळे, शारदा भानुसे, कल्पना निकम, शोभा निकम, भाग्यश्री नरवडे, पद्मा तुपे, प्रीती खरात, माया गायकवाड यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. एका महिलेनं तर त्याच्या मुलाला कोणीतरी सांगितलं की मी मुंबईला एक मोठा ऑफिसर आहे म्हणे रेल्वेमध्ये, आणि तुम्ही मला पैसे द्या, मी ह्या तुमच्या मुलाला लावून देतो, असं म्हणून त्याने 8 लाख रुपये घेऊन फरार झाला. तुम्हाला काय मोहनी पडते आय डोंट नो, कशी मोहनी पडते डोंट नो. ते कोणीतरी लोक येतात, ते म्हणतात तुमचं गळ्यातलं सोनंच उजळून देतो, कानातलंच उजळून देतो, आणि तुम्ही निव्वळ अशा बहिऱ्यासारख्या सगळं काढून देतात. ते उजळण्यामध्ये तो काय घेऊन जातो, आणि नंतर तुम्हाला लक्षात येतं की माझे सगळे दागिने गेले. असं का तुमच्यासोबत होतं, ह्याचं थोडंसं परीक्षण करा. तुम्ही एवढ्या भोळ्या नाही आहात आणि एवढ्या भोळ्या बनू नका, अजिबात बनू नका. आताही तुम्हाला भरपूर मार्गदर्शन करणार आहेत, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला गुंतवणुकीच्या संधी आहेत, काम करण्याच्या संधी आहेत. ते काम करताना कुठल्याही भामट्याच्या हाती मात्र लागू नका. आणि मुलगी आहे, त्या मुला आणि मुलीमध्ये शिक्षणाचा निर्णय घ्यायचा झाला तर मुलाला मात्र शिकवलं जातं आणि मुलीला म्हणते की बाई बस झाला, तर तुला चार शब्द वाचता येऊ लागले ना, लिहिता वाचता येऊ लागले ना, हिशोब येऊ लागला 50 पर्यंत, थोडंफार 4 अक्षर लिहिता आले की बस झालं तुझं शिक्षण, आता याच्या पलीकडे तुला काही शिकायची गरज. तेव्हा असं करून आमचं शिक्षणातलं प्रमाणच कमी करून टाकलं. आपल्या घरच्यांनीच केलं, आपलं काही दुसरं कोणीच केलं नाही. कदाचित आई जर चाललं असेल आपली की जी म्हणली की बाई बस झालं तुझं शिक्षण, आता आमच्या हा जो दिवा आहे दिवटा त्याला शिकवू दे, आणि तुझं शिक्षण मात्र बस झालं, तू आता एवढं शिकली एवढी बस झाली. आमच्या देशात इतके प्रश्न आहे, म्हणजे समजा मुलगी जर जास्त शिकली तर तिचं लग्न होत नाही असा समज आहे आपल्या देशात. आता आपल्याच घरामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत, तुमच्याही घरामध्ये अशीच चर्चा असणार की मुलगी जास्त शिकली तर उगं लग्नाची अडचण होते, कारण जास्त शिकली तर मग कुणी मुलं येत नाही पाहायला, लग्नाची अडचण होते म्हणून तिला शिकवायचंच नाही. जास्त शिकली तर लग्न होत नाही म्हणून तिचं शिक्षण थांबवायचं. शिक्षण थांबलं की तिचा विकासाचा मार्ग थांबला. तिची समजा ती जर काही कमाई करणार असेल, काही उत्पन्न करणार असेल, काही उद्योगधंदा करणार असेल, तर तेही थांबलं. म्हणजे शिक्षण थांबलं म्हणजे सगळंच थांबलं. पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने शहरातील प्रसिद्ध सफा रेस्टॉरंट येथे खवयांसाठी खास मेजवानीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मिर्झा असलम बेग यांच्या वतीने एडियन सोबत बोलताना देण्यात आली. शहरामध्ये खवयांसाठी असलेल्या सफा रेस्टॉरंट येथे पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने स्पेशल डिशेसचे नियोजन करण्यात आले आहे. अगोदरच सफा रेस्टॉरंट हे विविध प्रकारच्या मांसाहारी व्यंजनासाठी प्रसिद्ध ठरलेले आहे. या ठिकाणी महाराष्ट्रीयन, हैदराबादी, काश्मीरी यासह विविध राज्यातील चवीचे खाद्यपदार्थ उत्कृष्टरित्या बनवून ग्राहकांना सादर केले जातात, त्यामुळे येथे येणारे नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. माशाल्लाह सफा होटल सिर्फ नाम नहीं, अभी आजकल अल्हम्दुलिल्लाह औरंगाबाद शहर में एक ब्रांड बन गया है. और माशाल्लाह यहाँ पर औरंगाबाद शहर में भी जितने भी होटल्स है उनमें सबसे टॉप पर अल्हम्दुलिल्लाह ये होटल अभी नज़र आ रही है. और माकूल इंतज़ाम है यहाँ पर शहर का भी है, और ख़ास तौर से हैदराबादी डिश जो है हलीम यहाँ पर है. मिर्ज़ा असलम बेग साहब ने ख़ास तौर से औरंगाबाद शहरियों के लिए एक बहुत ही अच्छा जो है इंतज़ाम रखे हैं, और पाए का भी नज़्म है. और जितने औरंगाबाद शहर में जो सुफरा हजरात आते हैं औरंगाबाद के बाहर से, तो माशाल्लाह उनके लिए भी इंतज़ाम रखते हैं, और बहुत ही अच्छा एक मैनेजमेंट उन्होंने रखे है औरंगाबाद शहर में कि पाया भी है और जो तो दूसरे जो आइटम हैं हमने खाए हैं, माशाल्लाह बहुत अच्छा लगा है. माशाल्लाह अच्छा है सब, दोस्ताने में है और अपने जो रिलेशन के हैं वो सबको बोलते हैं यहाँ आओ और खाओ, खाए बहुत पैसे दे. माशाल्लाह अल्लाह के फजल करम से बिरयानी सालन, ज़्यादातर तो सालन ही खाया मैंने, सालन एक नंबर माशाल्लाह. सध्या पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने खवयांसाठी खास मेजवानीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मिर्झा असलम बेग यांच्या वतीने एडियन सोबत बोलताना देण्यात आली. पवित्र महिना रमजान सणाच्या पहिल्या रोजाच्या दिवशी जैनब शेख अब्दुल अजीज नावाच्या चिमुकलीने तिच्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवला.
तिचे समाजात सर्वत्र कौतुक केले जात आहे. पवित्र महिना रमजान सणाच्या निमित्ताने जैनब शेख अब्दुल अजीज वय 6 वर्ष हिने आयुष्यातील पहिला रोजा धरला आहे. जैनब शेख यांचे वडील अब्दुल अजीज हे एकखाना मस्जिद मध्ये इमारता शरियाचे मुख्य कार्यालय असलेल्या मराठवाड्याच्या येथे ते मुफ्ती म्हणून सेवा करतात. जैनब शेख यांचा पहिला रोजा असल्यामुळे त्यांचे आई वडील आजी आजोबा संपूर्ण परिवार आनंदी आहे. त्यांनी घरी छोटेखानी कार्यक्रम ठेवला होता. जैनब शेख ही औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी अनिस पटेल यांची भाची आहे. तिचे समाजात सर्वत्र कौतुक केले जात आहे. शेवटी पुन्हा एकदाच्या ठळक बातम्या. शहागंज चमनमधील घड्याळ्याची टिकटिक थांबली. स्मार्ट सिटी प्रकल्पाचे प्रयत्न सफशेल फेल. राहुल गांधीच्या पुतळ्याचे दहन करीत भाजपाच्या वतीने तीव्र आंदोलन संपन्न. याबरोबरच आजचे हे बातमीपत्र इथे संपले. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा औरंगाबादकरांचे हक्काचे बातमीपत्र एडियन.